इथे मी 2 अळूच्या जुड्या घेतलेल्या आहेत। आता आपण ते साफ करून घेणार आहोत। अळू साफ करण्यापूर्वी आपण हाताला तेल लावून घ्यायचे। खोबरेल तेल लावू शकतो किंवा आपण जेवणासाठी वापरतो ते तेल लावू शकतो। अळू साफ करताना खालचे देठ आहेत थोडेसे कापून घ्यायचे आपण, ते टाकून द्यायचे। त्यानंतर उरलेला जो देठ असतो देठसुद्धा आपल्याला वापरायचा आहे। हे असे सोलून घ्यायचे। हे जाड साल असतं त्याचे ते काढून घ्यायचं आपण। पूर्ण देठ आपण सोलून घ्यायचे। आणि हे पूर्ण देठ सोलून झाल्यानंतर आपण ते असे बारीक कापून घ्यायचे। अशा प्रकारे आपण सर्व देठ कापून घेऊ। त्यानंतर आपण पानं सुद्धा कापून घेणार आहोत। अशी आपण पूर्ण भाजी बारीक चिरून घेतलेली आहे। आता मी ती धुवून घेणार आहे। काही जण भाजी चिरायच्या पूर्वी धुतात। ही भाजी मी आता चाळणीत टाकून नळाखाली धुवून घेणार आहे, नाहीतर त्याला जर हाताने सारखं चोळत राहिलं तर खाज उठू शकते हाताला। अळूच्या भाजीमध्ये शेंगदाणे आणि मका खूप छान लागतो, त्यामुळे मी ते दोन्ही घालणार आहे। भाजीसाठी आपण एक वाटण तयार करून घ्यायचं आहे। त्यामध्ये मी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसंच घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही आहे। त्याचबरोबर इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। हिरव्या मिरच्या किंवा मसाला काही घालू शकतो आपण। 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। थोडासा गूळ घेतलेला आहे। ही चिंच घेतलेली आहे। चिंच ही आंबट असल्यामुळे मी थोडी घेतलेली आहे। आंबट नसेल तर थोडी जास्त चिंच चालू शकते। हे सगळं मी मिक्सरला वाटून घेणार आहे। ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत, तर आपण कुकर तापत ठेवलेला आहे। त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहोत। कुकर इथे तापलेलं आहे, त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे। आता मी त्यामध्ये कांदा घालून घेते। आपल्याला हवं असेल तर आपण मोहरी आणि कढीपत्ता सुद्धा घालू शकतो। त्याचबरोबर मी हळद आणि हिंग घालून घेते आहे। आता हे वाटण घालून घेते आहे, खोबरं हिरवी मिरचीचं। काळी चिंच घातल्यामुळे त्याचा कलर असं काळा ब्राऊन असं झालेला आहे। मिरची घातली आहे। आता मी गरम मसाला घालून घेते यामध्ये। लाल मसाला मी घातलेला नाही आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल मसाला सुद्धा वापरू शकता, लाल तिखट। 2-3 मिनिटं हे परतून घ्यायचं आहे चांगलं वाटण। आता यामध्ये मी हे भिजत घातलेले शेंगदाणे होते, खूप छान लागतात अळूमध्ये शेंगदाणे। साधारण 3-4 तास मी शेंगदाणे भिजत ठेवले होते। आता मी अळू घालून घेते स्वच्छ धुतलेला। आपण हे थोडा वेळ शिजू देणार आहोत। सुरुवातीला मी शिटी न लावता थोडा वेळ शिजून घेणार आहे। हे वाटणाचं जे पाणी असतं ते आपण घालून घेऊया। आपल्याला अळूची भाजी किती पातळ करायची आहे त्यानुसार आपण यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं। थोडंसं गॅस मध्यम ठेवायचं आहे आपल्याला।
जसजसा अळू शिजेल तसा तो आळत जाणार आहे. यामध्ये पाणी आपल्याला घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता अळू आळला आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. वाटणामध्ये आपण चिंच वापरली होती, तरी सुद्धा मी इथे 4 कोकम वापरणार आहे. अळूला खूप खाज असते, आपल्याला आंबट घालणं गरजेचं असतं. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही चिंच थोडी जास्त घालायची. इथे मी पाणी अजून ॲड करणार आहे. तुम्हाला जर अळू पातळ करायचं असेल तर तुम्ही अजून पाणी ॲड करू शकता. आपण त्याच्या 4-5 शिट्या करून घेणार आहोत, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणात घालणं गरजेचं आहे. पाहू शकता सुरुवातीला किती कुकर भरला होता. मला जास्त हे चपाती बरोबर खाण्यासाठी करत आहे, त्याच्यामुळे मी जास्त पातळ करणार नाही आहे. भाताबरोबर जर खायचं असेल तर तुम्ही अजून त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. हवं असेल तुम्ही या मोमेंटला मीठसुद्धा चेक करू शकता. कमी पडलं असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता. सुरुवातीलाच खूप जास्त मीठ घालायचं नाही, कारण अळू आळतो त्याच्यामुळे आपल्याला मिठाचा अंदाज लागत नाही. त्यामुळे तुम्ही हे पाण्याची टेस्ट घेऊन पाहू शकता. थोडंसं मीठ अजून ॲड करणार आहे मी. आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. शिटीसुद्धा लावायची, रबर शिटी दोन्ही लावायचे आणि साधारण 5 ते 6 शिट्या करून घ्यायचे. थोड्याशा जास्त शिट्या झाल्या तरी काही हरकत नाही. अळू जितका चांगला शिजेल तेवढा छान लागतो. गॅस आपण मध्यम ठेवायचे. पाच ते 6 शिट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर खोलून घ्यायचं आहे. कुकरमध्ये केलेली अळूची भाजी आपली तयार आहे. खूप छान झालेली आहे. सुगंध पसरले सगळीकडे. आता आपण सर्व करून घेऊ ती. तुम्ही बघा खूप छान शिजली आहे. मिक्सरला लावायची सुद्धा गरज नाही पडली. बघा भाजी काढून घेऊ आपण. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.